गोयचे पोल्ट्रीवाले भायल्यांक पिट्टात म्हण गोंया भायल्यान गोंयांत कोंबयो ट्रान्सपोर्ट करपी ट्रान्सपोर्टवाले मिडिया मुखार गोंयच्या असोसिएशनात येयात आमी सांगतात थंयच्यो कोंबयो हाडात म्हण खंय गोंयचे ट्रेडर्स सांगतात तांचे आयकना म्हण आमकां पिट्टात म्हण भायले ट्रेडर्स सांगतात। आमचं जे डॉक्युमेंट्स आहेत ते व्यवस्थित आहेत, आमचा मालसुद्धा चांगला आहे, पण आम्हाला ह्याच्या पाठीमागे हॅरेसमेंट जो करायला लागलेत त्यांचा तुम्ही शोध घ्या की CMला की साहेबांनी जवळ म्हणजे होईल तेवढा लवकरात लवकर जे आम्हाला हॅरेसमेंट करायला लागलेत त्यांचा शोध घ्या। ते आता त्यांना पाहिजे तर बोलवून त्यांची मीटिंग लावायला लावा आणि आम्हाला योग्य तो न्याय द्या। गाड्या अडवून डायरेक्ट पोलीस स्टेशनला घेऊन यायला लागलेत। तुम्ही आमच्यासोबत बोला, आमचा माल चांगला नाही आहे, नाही डिसीजेस माल घेऊन येत आहे म्हणून सांगतात, ब्रॉयलर आणतात तर डिसीजेस घेऊन येत आहे म्हणून सांगतात। आता आम्ही ॲनिमल हजबंड्रीकडे चेकिंगला दिल्यानंतर आमचा मॉल रिपोर्ट क्लिअर आहे, त्यांनी पण आम्हाला चांगलं सहकार्य दिले, तुम्ही तुमच्या गाड्या घेऊन जावा म्हणून सांगितले। आणि ही लोक आम्हाला रोज रात्री आमच्या गाड्या 12-2ला अडवून पर पोलीस स्टेशनला घेऊन यायची रोज धमकी द्यायला लागलेत आणि पोलीस स्टेशनला घेऊन येऊन आपण पळून जायला लागले। माल डिसीजेस घेऊन येतात म्हणून आमच्या असोसिएशनला या म्हणतात त्यांनी युनियन तयार केले ना, त्या युनियनमध्ये येऊन आमच्यात सामील व्हा म्हणतात त्यांनी। आणि त्या आमच्या गाडीवाल्यांना ते आम्हाला भाडी देणार आणि त्यांनी सांगतील तिकडे आम्ही माल टाकायचा, त्यांनी सांगतील तो माल आम्ही बुकिंग करायचा। त्यांची डिमांड्स आहे की आम्ही सांगेन तिकडे माल बुकिंग करा, आम्ही सांगेल तिकडे टाका, आमच्या थ्रू आपण ट्रेडर होणार ती लोक आणि आम्ही फक्त त्यांच्या अंडरखाली भाडी मारायची, एवढाच त्यांचा विषय आहे। आम्हाला ते मान्य नाही, आम्ही माल बुकिंग करू आणि आमचे कस्टमर आम्ही सांभाळतोय, पण त्यांना आपल्या अंडरखाली धंदा करा असं बोलायला लागले ती लोक। गोयचे पोल्ट्रीवाले म्हणतात गोंयांत पोल्ट्री फार्मिंग वाडटा, तांचो व्यवसाय पडटलो म्हूण भायल्यांची जाणून बुजून काडना। गोंयकार प्रोडक्शनात मुखार आयिल्ले तांकां नाका। जे एक ट्रेडर 10 गाडयो 15 गाडी घेवन गोंयांत कॅप्चर करपाक आयले, तांकां खंय तरी तो भंय दिसलो की अरे फाल्यां गोंयांत तरी फार्मां चालू जाली आनी गोंयचे तरी लोक आमचे कडल्यान घेवपाक लागले ना, जाल्यार आमी माल कितें करपाचो? आमचे प्रोडक्शन आमचो हे तरी गोंयांत बरो बिझनेस सुरू जालो जाल्यार आमचो खंय तरी बिझनेसाक इफेक्ट जातलो म्हणून हेणी असो मुवमेंट केलो। आनी पयर ऑल ऑफ सडन संडे तुमकां खबर आसतलो की सॅटर्डे तेणी डिक्लेअर केलें की स्ट्रायक करपाचो। गोंयांत एक सुद्दां बर्ड्स धाडप ना, त्या हातूंत गोंयचे लोक उठोनी, गोंयचे लोक पब्लीक आहा ते उठोनी आनी जे पळय गोंयांत असोसिएशन चलयतात म्हळ्यार आमी चलयतात तांकां खंय तरी मार लागोनी, तेंचे खंय तरी दबाव येवनी। मोर दॅन 90% आमी जे डिपेंड आसा ते महाराष्ट्र आनी कर्नाटका, तांकां आमी ना म्हणना आनी आमी तांकां चॅलेंजूय करपाक वचना, पण आमचो जो एम आसा फक्त गोंयांत एटलिस्ट 30% तरी प्रोडक्शन करपाचें।